याच्या आधी मी फक्त 500 रुपयाचे शूज वरती पळाले होते आणि मला तेव्हाच नॅशनलचं मेडल लागलं. चॅम्पियनशिप मध्ये मला गोल्ड मेडल भेटलं नॅशनलला. आणि सण उत्सवाला अजून सुद्धा आम्ही नवीन कपडे घेऊ शकत नाही, कारण की आईला पण एवढे पैसे भेटत नाहीये. आणि मॅरेथॉन मधून मी पण, त्यांना पळूशी नाही वाटत मला मॅरेथॉनला, पण त्यांना पण मला आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना पळावं लागतं. शीतल आणि तिच्या 2 बहिणी सकाळ संध्याकाळ धावण्याचा सराव करत असतात. मॅरेथॉन आणि धावण्याच्या स्पर्धेत अव्वल नंबर काढण्याचं स्वप्न उराशी त्या बाळगतात. राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये या 3ही बहिणींनी भरघोस कामगिरी केली आहे. पारनेर तालुक्यातल्या आळकुटी इथल्या भंडारी कुटुंबातल्या शीतल, भाग्यश्री आणि साक्षी आज इथं अनेकांची प्रेरणा बनल्यात. आर्थिक परिस्थिती आम्हाला काहीच उत्पन्न नसल्यामुळे मी एका मॅरेथॉनमध्ये पळाले. त्यावेळेस मला पहिल्यांदा 500 रुपये भेटलेले. मग नंतर दुसऱ्या मोठ्या मॅरेथॉनमध्ये पळाले. मला आमच्या सरांनी सांगितलं की अजून मोठ्या मॅरेथॉनमध्ये पळाले तर अजून आर्थिक मदत तुम्हाला भेटेल पैसे. मग मी अजून मोठ्या मॅरेथॉनमध्ये पळाले. मग त्यातून आम्हाला आर्थिक मदत भेटत चालली. घरची परिस्थिती एकदम हालाकीची आहे. मोठी शीतल BAच्या शेवटच्या वर्षाला आहे, तर भाग्यश्री पहिल्या वर्षाला आणि लहान साक्षी 10वीत शिकते. त्यांचं 6 जणांचं कुटुंब आहे. वडील गेली 15 वर्ष अर्धांगवायूच्या आजारामुळे अंथरुणाला खिळून आहेत. वडिलांच्या उपचारासाठी आणि घर चालवण्यासाठी या बहिणी गेली 6 वर्ष जीव तोड मेहनत करतायत. घरामध्ये माझे पप्पा, आई आणि माझे 2 छोट्याल्या बहिणी. मी त्यातली मोठी आहे आणि एक भाऊ आहे लहान सर्वात. मग सर्व जबाबदारी आई घेते आणि मी पण. आई घरचं दुसऱ्यांच्या वावरात जाऊन मजुरी करते व घरचं काही शेतीमध्ये काम असेल ते करते. आणि मी इकडं मॅरेथॉन वगैरे असं करून आमच्यासाठी आणि पप्पांच्या औषधांसाठी ते पैसे मी पुरवते आणि आई घरातला खर्च भागवते. आम्ही सकाळी पहाटे 5 ते 8 वाजेपर्यंत सराव करतो. 8 ते 10 वाजेपर्यंत घरी आमचं गेल्यानंतर नाश्ता वगैरे करतो आणि नंतर कुठे काम असेल तर कोणी बोलवलं तर कामाला जातो. आणि 4 वाजेपर्यंत त्या वेळेत जे बोलतील तेवढ्या पैशामध्ये एवढं काम करतो आणि 4 वाजता परत ग्राउंड करतो. तिघी पण आम्ही सरावाला जातो. आम्ही म्हणजे काम करायचं ना, त्याच्यावरती आमच्या जास्त ताकद आहे. रोज शेतात पळत जायचं, इकडं तिकडं. शाळेत जाताना पायी जाणार. मग त्यामुळे आमच्याकडं सायकलची सोय नव्हती. मग चालत पटपट जायचो. तेव्हा पण आमची सवय झाली होती का पळायचं, रनिंग. आम्हाला त्यानंतर असं आवडच लागायला लागली. शाळेत सुद्धा रनिंग सगळ्यात जास्त चालतो खेळ. कधी कधी खो खो वगैरे चालायचा, पण रनिंगकडे जास्त लक्ष करायचे. म्हणजे डाएट तर काही नाहीच आहे, फक्त आपले असेच हरभरे भिजवायचे, मूग, कुठे उडीद, हुलगा असे भिजून मोड आलेले ते खायचं. अंडेन ते वगैरे नाहीत. आणि जर याचं हाय ट्रेनिंग म्हटलं तर आमचे सर आमच्यासाठी सगळे ते आम्हाला त्या पद्धतीचं ट्रेनिंग देतातच आहे. कांद्याला पण भाव नाही, त्यामुळे जेवढे पैसे भेटेल त्याच्यावरती आम्ही सगळं बाजार वगैरे आणतो आणि आमच्या सोयीनुसार आम्ही खरेदी करून राहतो सगळे. त्यातून साठून आम्ही ते शिल्लक ठेवतो, कारण आम्हाला स्पर्धेला जावं लागतं. त्यासाठी खूप खर्च लागतो. म्हणजे त्यासाठी आम्ही काही अजून एक्स्ट्रा सुद्धा काम करायची तयारी आहे आमची. परभणीला आम्ही गेलो होतो तेव्हा तर आमची परिस्थिती अशी होती, आम्हाला येण्यासाठी तिकीटसुद्धा पैसेसुद्धा नव्हते. मग आमची तिथं प्लेस आल्यावरती त्या पैशात आम्ही रिटर्न आलो. नाहीतर येऊ सुद्धा शकलो नसतो, आम्ही जिंकलो नसतो. तर आम्हाला जातानाच कळलं होतं की आमच्याकडे पैसे कमी आहेत. म्हणून आम्ही तिथे गेल्यावरती चांगला सराव म्हणजे चांगले पळालो. तिघीसुद्धा नंबर आला होता. शीतल, साक्षी आणि भाग्यश्री या 3ही जणी गावाजवळच्या ट्रॅक रेसर्स स्पोर्ट्स फाउंडेशनमध्ये सराव आणि प्रशिक्षण घेतात. मग ह्या मुलीची परिस्थिती बिकटच आहे. घरखर्च मॅरेथॉन वगैरे करून मी त्यांचं भागवायला लागलो. शूज कोणाकडे तरी मागून आणायचे.
फायनान्स कोणीतरी किरकोळ करायचं त्याच्यावर चाललं होतं. शूज फाटलेले असायचेच आणि आत्ताही तुम्हाला पाहायला मिळतील शूज तसेच असतात. या ग्राउंडला 3-4 महिन्यापेक्षा जास्त काळ शूज टिकत नाही, खडे आहेत. ग्राउंडही माझं असं रफ आहे एकदम ओबडधोबड, पण इथूनच नॅशनलचे खेळाडू घडलेत कमी कालावधीत आणि चांगला रिझल्ट देतात मुलं माझी. मला क्लास 1 अधिकारी बनायचं आहे आणि मी त्यांना सुद्धा तेच स्वप्न माझ्या मागे ठेवलेलं आहे. ते सुद्धा माझं पाहूनच सगळं करतात. ॲथलीट म्हणजे माझी दिदीची माझ्यासाठी आता सगळ्यात मोठं, तिलाच आदर्श ठेवून मी सगळं करते. आणि आमचे सर असं कोणतरी ठरवलंय का मदत करणार आहे, मग मी ऑलिम्पिकचं स्वप्न ठेवलंय. मला पूर्ण कॉन्फिडन्स आहे. मी आत्ता हा सराव करते. मी याचे जर सातत्य ठेवलं तर मी नक्कीच ऑलिम्पिकमध्ये पार्टिसिपेट करेन.